तर हॅलो मित्रांनो, कशा असतो मी. तर तुमच्या कम्प्युटरला जरूर ते प्रॉब्लेम आले असं की स्पेस ते दाखवतं ते एरर कोड हे असं. ते याला काय करायचं मी तुम्हाला हे पहा, इथे तुम्हाला दाबायचं आहे फंक्शन 9. दाबत राहा, खूप वेळ तर दाबत राहा फंक्शन 9. बरं का, आता सोडून द्या. आता हे पहा, नॉन सिस्टम डिस्क और डिस्क एरर रिप्लेस अँड स्ट्राईक एनी की व्हेन रेडी. आता असं आलेलं आहे ना. तर आपण याला काय करू, कम्प्युटर याला बंद केलं, रिस्टार्ट होतं बघा. आता आपल्याला लावायचं फंक्शन 10. आता ते HP लोगो आला की यप्पा. आता हे झालं बूट ऑर्डर, याला बूट ऑर्डर म्हणतात. तर आता तुला हे ॲरो आहे ना, याच्याने कंट्रोल करायचे, माऊसने कंट्रोल नाही होणार. तर आता याला वरती या, स्टोरेजमध्ये जा आणि मग इथं बूट ऑर्डर दिसेल तुम्हाला. याच्यावर एंटर क्लिक मारल्यावर हे बूट ऑर्डर दिसेल तुम्हाला. तर कधी कधी काय होतं, हे असतं काय, हे खाली होऊन जातं SATA 4. याला वरती घ्यायचं आहे आपल्याला. तर आता याला काय करायचं, एंटर मारायचं, हा सिलेक्ट झाला. आता हा ऑप्शन आहे का अप, तर याला अप घ्यायचं SATA 4. हां, आता SATA 4 अप झाल्यानंतर काय करायचं, F10 दाबायचं. F10. आता F10 झाल्यावर बूट ऑर्डर आलं बरं का. तर वापस F10 करायचं, तर वापस F10. आता हे 7 चेंजेस हे आलं अँड एक्झिट. तर आता इथं एंटर दाबलं का मग इथं सेव्ह करायचं आहे का ते ऑप्शन आलं. तर याला एंटर करायचं लाईक दिस अँड दिस डन. आणि जर नाही झालं मग पाहू आपण काय होतं. तर पाहतो मी जादू होती, अंतर्मंतम छू. दिस इज द ट्रिक ऑफ रिपेअरिंग द कम्प्युटर. इट्स डन, चालू झालं कम्प्युटर आपलं. तर आजच्या व्हिडिओत इतकंच. नेक्स्ट व्हिडिओ आपण लोगोवर पण बनवू, लोगो कसा हे करायचा, तर त्याच्यावर पण व्हिडिओ बनवू आपण नंतर. पण सबस्क्राईब जरूर करा बरं का मित्रांनो. इतक्यासाठी तुम्हाला दाखवले, व्हिडिओ बनवली याच्यावर. तर आजच्याच व्हिडिओ इतक्याच, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आपण पेंट बी घेऊन ठेवले याच्यात. तर पुढच्या व्हिडिओत आपण बाकीचे लोगो कसे बनवतात ते शिकू बरं का. चला बाय.